जे टोकानं भाजपला विरोध करत होते, मोदी साहेबांना टोकानं विरोध करत होते, ती लोकं जर भाजपच्या विचाराबरोबर काम करत असतील तरी चांगली गोष्ट आहे. त्याग आणि समर्पणाची भावना काय असते हे जर समजायचं असेल तर ते संघ स्वयंसेवकाकडून शिकावं. ते एकदा पक्षानं निर्णय घेतला की तो पक्ष कार्यकर्त्यासाठी तो आदेश असतो आणि त्या आदेशाचं पालन केलं जातं. म्हणून कुणाचीही चौकशी थांबलेली नाही. चौकशी यंत्रणा स्वायत्त आहेत, त्या चौकशी करणार. आता 2.5 वर्ष आमची सत्ता नव्हती. आमच्या 105 आमदारापैकी कुणी फुटला, कुणी स्टेटमेंट केलं, कुणी नाराजी दाखवली? एक साधा नगरसेवक तरी फुटला का? मध्ये महामंडळ असलं काय नसलं काय, मंत्रिपद असलं काय नसलं काय, लोकं आमची सगळी आमदार काम करत राहतात आणि आत्ताही जोमानं काम करतायत. एक वेळ अशी होती की राष्ट्रवादीवर तुटून पडलं असेल तर भाजपामधून कुठलं नाव समोर येत असेल तर ते पडळकर आणि दुसरं राम कदम. जेव्हा आपण टी व्ही लावला किंवा जेव्हा सोशल मीडिया असेल किंवा वर्तमानपत्र असेल, राष्ट्रवादीवर प्रखर टीका जी आहे या दोन नेत्यांनी या ठिकाणी केली आणि तीच राष्ट्रवादी आज भाजपासोबत आहे. अधिवेशन सुरू आहे, सर्व सुरळीत आहे, कारण राष्ट्रवादीवर आरोप करण्यासाठी आता यांच्याकडे देखील काही शिल्लक राहिला नाही आहे. नवीन मित्र भेटले, काय वाटतं आहे? आमच्या वरिष्ठांनी निर्णय घेतलेला आहे, तो विचारपूर्वकच निर्णय घेतला आहे आणि त्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विचाराच्या सोबत येण्याची जर भूमिका विरोधी पक्षातल्या लोकांची असेल, जे टोकानं भाजपला विरोध करत होते, मोदी साहेबांना टोकानं विरोध करत होते, ती लोकं जर भाजपच्या विचाराबरोबर काम करत असतील तर ही चांगली गोष्ट आहे आणि चांगल्या पद्धतीनं काम चालू आहे. नाही पण एक वेळ टीका केल्यानंतर थेट त्यांच्याबरोबर मैत्री करणं किंवा त्यांच्याबरोबर राहणं किंवा त्यांच्याशी चर्चा करणं, या सगळ्या गोष्टींमध्ये बदल करताना किती अडचणी येतात? पक्षशिस्त जर कोणाकडून शिकायची असेल तर ती भारतीय जनता पार्टीच्या कर्मठ कार्यकर्त्याकडून शिकावी. त्याग आणि समर्पणाची भावना काय असते हे जर समजायचं असेल तर ते संघ स्वयंसेवकाकडून शिकावं. तर त्याप्रमाणे एकदा पक्षाने निर्णय घेतला की पॉझिटिव्ह विचारांत कोणी आमच्याकडे येत असेल, अगोदरचे असतील वेगळे विचार, त्याच्यावर चर्चा होऊ शकते, त्याच्यावर डिबेट होऊ शकतं, हे मला मान्य आहे. की माझे मित्र या ठिकाणी गोपीचंद पडळकर आहेत, मी असेन, आम्ही वेगवेगळ्या विषयामध्ये आम्ही पक्षाची भूमिका मांडत असताना प्रखरपणे प्रहार केले, पण तितक्याच खुल्या दिलानं. ज्यावेळेस आमचे पंतप्रधान मोदीजींच्या विकास कामांवर जर कोणी पॉझिटिव्ह विचार दाखवत आमच्यासोबत आला आणि पक्षानं निर्णय घेतला, तर एकदा पक्षानं निर्णय घेतला की तो पक्ष कार्यकर्त्यासाठी तो आदेश असतो आणि त्या आदेशाचं पालन केलं जातं. आणि शेवटी व्यापक अर्थानं पहा ना की राजकीय व्यवस्था कशासाठी असते हो? राजकीय व्यवस्था स्वतःचं घर किंवा दुकान चालवण्यासाठी नसते. राजकीय व्यवस्था असते की या देशातला या राज्यातला जो गरीब घटक आहे त्याला आपण मोठं कसं करू याच्यासाठी व्यवस्था असते, त्याच्यासाठी सरकार असतं. आणि ही जी भारतीय जनता पार्टीची जी भूमिका आहे ना, की मंत्रीपद असेल किंवा आणखी कोणतं पद असेल, हा व्यवस्थेचा भाग आहे, लक्षात घ्या, व्यवस्थेचा भाग आहे, ते अंतिम नाही. मग प्रश्न जनतेकडनं किंवा सर्वांकडनं एक विचारला जातो की काल भ्रष्टाचाराचे आरोप असलेले आज थेट स्वच्छ कसे होतात, हा देखील सर्वात महत्त्वाचा. हा तुमचा गैरसमज आहे, तुमचं मीडियाचं परसेप्शन आहे. कुणीही पक्षात आलं म्हणून कुणाचीही चौकशी थांबलेली नाही. चौकशी यंत्रणा स्वायत्त आहेत, त्या चौकशी करणार. पण कुणी पॉझिटिव्ह विचार दाखवला की आम्ही देखील तुमच्या विकासाच्या कार्यात हातभार लावू इच्छितो, तर काय म्हणायचं? नाही नाही, नका नका येऊ, नका येऊ, आम्हीच करू. म्हणजे एखाद्या ठिकाणी शेत खूप खराब झालं आहे आणि आपल्याला त्या शेतामध्ये चांगलं पीक काढून पूर्ण गावाचं भलं करायचं आहे आणि चार हात अजून सोबत आले की आम्ही देखील तुमच्या चांगल्या कामात हात लावतो, हातभार करतो, तर काय भूमिका असली पाहिजे त्या गावाची? जो जो चांगल्या कामात येईल त्याचं स्वागत. पण कुठेतरी वेट अँड वॉच मंत्रिपदासाठी किंवा इतर महामंडळासाठी करावं लागतं असं वाटत नाही? अरे असं काय नाही. आता 2.5 वर्ष आमची सत्ता नव्हती. आमच्या 105 आमदारापैकी कुणी फुटला, कुणी स्टेटमेंट केलं, कुणी नाराजी दाखवली? एक साधा नगरसेवक तरी फुटला का? भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता सत्ता असली आणि सत्ता नसली तर त्याचा त्याला काही फरक पडत नाही, तो नेहमी कामात राहतो. 2.5 वर्षामध्ये पूर्ण वेळ भारतीय जनता पार्टी कामात होती. कोविडच्या काळामध्ये भारतीय जनता पार्टीनं सगळ्यात पुढाकार घेऊन काम केलं. सरकारमधले मंत्री जेव्हा फिरत नव्हते तेव्हा विरोधी पक्षनेते स्वतः कोविड सेंटरला राज्यामध्ये भेट देत होते. काम आमचं सतत चालू राहतं. मध्ये महामंडळ असलं काय नसलं काय, मंत्रिपद असलं काय नसलं काय, लोकं आमची सगळी आमदार काम करत राहतात आणि आत्ताही जोमानं काम करतायत. पण अजितदादांकडे किंवा राष्ट्रवादीच्या मंत्र्यांकडे काही कामानिमित्त जाणं झालं? मी अजून कुणाकडे गेलो नाही. तुमचं काही जाणं झालं? नाही. माझ्या अजितदादांशी व्यक्ती हे बघा, ही वैचारिक अगोदर देखील होती, ही वैचारिक लढाई होती.
आता आमच्या विचारांच्या सोबत आलं, त्यामुळे स्वागतच आहे. आणि जाणं होतं ना, अजितदादा आधी सगळ्यांचं काम करत होते, आताही सगळ्यांचं काम करतात. एक पॉझिटिव्ह त्यांचा स्वभाव आहे सगळ्यांचा. राष्ट्रवादी काँग्रेसला सर्वसमावेशक म्हणून आम्ही या ठिकाणी घेतलं, आणि त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप झाले असतील तरी त्यांची चौकशी जी आहे ती थांबलेली नाही, असं राम कदम आणि पडळकर यांचं म्हणणं आहे. पडळकर म्हणतात, मी अजून राष्ट्रवादीच्या कुठल्याही मंत्र्याकडे कामानिमित्ताने गेलो नाही, त्यामुळे कुठेतरी राष्ट्रवादी काँग्रेसबद्दल पडळकर यांच्या मनामध्ये अजून देखील ज्याला आपण म्हणतो राग आहे का, हे देखील अत्यंत महत्त्वाचं विधान त्यांनी या ठिकाणी केलेलं आहे. वेळ जर्नलिस्ट कृष्णासा, प्रफुल्ल साळुंके, लेट्स अप.